वेगे देव उड्यावर सरसर चढती, देवरूपाची ही प्रचिती सर्वांना देती, देवरूपाची ही प्रचिती सर्वांना देती, कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती, कुणकेरीच्या हुडोत्सवाला भक्तगण येती, कितीक वर्णावी देवी भावैची मधी, कितीक वर्णावी देवी भावैची मधी. गुढा उत्सव हे संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचंच आकर्षण असतं. कुणकेरीचे सर्व ग्रामस्थ आणि प्रमुख मानकरी हे अतिशय चांगल्या रीतीने या समारंभाचं आयोजन करत असतात आणि संपूर्ण जिल्ह्यातली लोक या ठिकाणी येत असतात. त्यांची अत्यंत उत्कृष्ट सोय ही ग्रामस्थांच्या मार्फत केली जाते आणि होळीचा आनंद या निमित्ताने लुटला जातो. आणि एक आगळी वेगळी परंपरा जी कुणकेरी गावाची आहे ती इथल्या ग्रामस्थांनी कायम ठेवलेली आहे. त्यांचं मनापासून कौतुक करतो. गुढोत्सवाच्या निमित्ताने कुणकेरी आणि परिसरातील सर्व ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.